ट्रेनमध्ये भेटलो आपल्या अजून एक युट्यूबर, म्हणजे आजच्या दिवसातलं पहिलं युट्यूबर विशाल सडेकर हिंदळ्याचो असा. आणि विशाल कोकण त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव असा. विशाल थँक्यू भेटल्याबद्दल. खंय चालला आता? काही नाही, जरा दादरचं काम आहे. दादरला. पण आता आपले चांगले युट्यूबर आहेत त्यांना भेटायला जातोय मग आता मुंबई सेंटरला राहते. मुंबई सेंट्रलला. चला म्हणजे आम्ही आंबोम्याने काल भेटणार होतो, तर आज प्लॅन चेंज झाला, तर आज भेटतो. सेम ऋतिक आंबोमॅन. आता विशाल दादा नाही हा, कारण विशाल दादा आज काहीतरी बाहेर गेलो विमानात, त्याच्यामुळे तो नाही आहे. चला आता आंब्याकडे जाऊया, मुंबई सेंट्रलला. आज सक्सेस झालो. छोटा आंबो अवेंजर बनलो तुझं. आंबो मॅन. नमस्कार नमस्कार नमस्कार. कसे असास? ऑल वेल एकदम मजेत. गरिबांच्या घरीला सांगतो. जाऊ काय? जसे का आम्ही श्रीमंत असो. चला काका वगैरे आयुष्यात बोला नको, एकतर आजोबा करून टाकले. आंबो मॅनचा वर्क फ्रॉम होम चालू आहे. आयला 2 लॅपटॉप. ओके ओके ओके. आज जाऊ नाही कामावर? आज नाही, आज थोडस तब्येत थोडी कुरकुर चालू होती. होय. पावसामुळे वातावरण आहे ना मागच्या आठवडाभर बेकार झालं. आधी पण पाऊस होते, ऊन पडते, पाऊस पडते. म्हणजे आता किती वाजले? 5:30 वाजलेत ना. आपण 7 वाजता जाऊया. तू ट्युशनला जाऊया ना आधी. अरे आता बॉस सर आलेत ना माझे. हा त्यानंतर येता का तुम्ही चौपाटीला? होय, तू आधी ट्युशनला जाऊन ये. जाऊन येणार तरच आम्ही चौपाटीला. हा दंड. एवढं वेळ तुला एवढं विचार करतो काय सांगतोय? नको ना काढू. आता फळं लावून जागा होती ना, हा. सगळे भिंती भरलेले आहेत. मग एकाच फळं भरून टाकलं. काय तर रंग हो त्याच्यावर. तुमचं सेटअप इकडे आहे ना वरती? इकडे सेट आमका हे पूर्ण असे आता टप्पे पायरे चढान जाऊ कवेत. सेटअप बघू. युटिलायझेशन चांगलं झालं. शेवटी आंबो मॅन ना. काय तो कुठला मूवी रे तो, विसरलो मी. मंगलयान. हा मग प्रोजेक्ट के लिए पैसा नाही आहे. जर्सी वर काय लिहिलेलं आता? वेदक म्हणून घे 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 घे. आई बाबा वेब कसा बसतो तू? कसा बसतो? स्पायडरमॅन कसा बसतो? योगेंद्र लास्ट सांगतोय हा आला असता ना यार, पप्पा मला ते दत्तला घेऊन गेला पाहिजे तो. येडा आला असता येडा. 2 लॅपटॉप बाजूक केले नाही तर एका स्पायडरमॅन करतात. मंडळी कोकणातल्या सॉरी मुंबई मधल्या कोकणी युट्यूबरचा स्ट्रगल आपण बघतो लावूया व्हिडिओत. तर तेजस वरती गेलो आणि मी आता हे आंबोमॅनच्या रूमचे पायरे चढान वर जातो. माझं नशीब बघा, आंबोमॅनच्या घरी आंब्या गळ्याचा स्वेटशर्ट घालून आंबोच्या वरच्या घरात बसलाय. आई शपथ. आणि हा बघा इकडे आंबोमॅन. नमस्कार. या आमच्या या भव्य दिव्य VFX स्टुडिओ मध्ये. म्हणजे मी ना जेव्हा आलो ना, एंट्री केली ना, तेव्हा ह्याचं सगळं म्हणजे जे वॉर्डरोब म्हणा किंवा काय असं मॅनेजर ना, ते मला याला मी बोललो पण मंगलयान मूवी आठवला मला. त्यात ती स्पेशल कॅरेक्टर ना, जिला स्पेस मॅनेजमेंट करायचं असतं. बरोबर. याला घ्यायला पाहिजे होतं माहिती का? अजून कमी याच्यामध्ये झालो असतो ऍक्च्युली. आणि प्रोजेक्ट खरंच म्हणजे मला तर खूप असं छान वाटलं इथे येऊन. आणि ही क्रोमा याने पूर्ण ग्रीन स्क्रीन लावून घेतली इथे. आणि इथेच तो सगळं काम करतो. म्हणजे विचार करा, स्वतःचं काम करतो, कामावर जातो आणि इथे शूट करतो. म्हणजे बरोबर. जिद्द असली की माणूस कुठेही काही कसंही करू शकतो. याचं उदाहरण आहे, प्रश्नच नाही. आणि म्हणजे जागा बघा आता तेजसचे पूर्ण डोकं ना, म्हणजे तरी पण वाकडाच करूचा लागतं डोकं. जरासा टिल्ट आणि ही म्हणजे डोळं लागलो तर असं आधार घेऊ शकतो.
बस भारीच काम अरे आहे आपले इकडे. टेबल फॅन लावलंय ना तरी मस्त झोपून विषय होईल माहिती आहे का? हो. नाही एसी आपल्याकडे. इकडे विशाल खाली असा विशालसाठी जागा नाही मी आपलं पायरे चढान वर इलाय फॅन आम्हाला असं मला किसकावं लागेल आतमध्ये. वारीस कायदा वारीस. काय नाही, हा मी एक छोटासा एक्सपेरिमेंट केलेला. Okay. काय घरात थोडं जागेचं आणि आपल्याला मेजरली चॅलेंज येते जागा आणि वेळ. ओके, छोटं घर असल्यावरती बरोबर. शूट करायला. हम्म. तर मी अशी कधी शांत जागा असेल मळावरती हा. एकदा शूट करू, नंतर मग हे ग्रीन स्क्रीन गायब करून बॅकग्राऊंड ला टाकलं. बरोबर पण विषय तोच आला की इकडे वेगळी शेड येते, हा. इकडे वेगळी शेड, इकडे वेगळी शेड. त्याच्यामुळे ग्रीन जरा स्क्रीन ऑल टाइम बेस्ट. आणि ग्रीन स्क्रीनला तो बॅकग्राऊंडला काही पण टाकू शकतो, समुद्र किनारा पण टाकू हो शकतो. हो हा विषय नसतो ना. म्हणजे एवढ्याच्या वरती एकदम माळ्यावर रवान डायरेक्ट तो बीच वर आहे ना, पण तो घरचा फोटो काढीत ना तर कोकणातले व्हिडिओ. कोकणातले व्हिडिओ मी आता कोकणात दिले आणि अगं भाऊ पण भाऊ करते काय समजता लोकांना. तुम्ही बघताय आता मागे माझा आंबो दिसता धरलो. तर कधी मुंबई सेंट्रलला आलात ना तर आंबोम्यांच्या घरी व्हिजिट करत Yes. स्पेस मॅनेजमेंट शिकायचं तर त्याला कॉन्टॅक्ट करा. नाही शिकत तरी या मुंबई सेंट्रलला की नक्की भेट द्या इकडे. नक्कीच yes, नक्कीच अंबाबाईंच्या बघा पूर्ण म्हणजे जागा Setup, बघा setup. आयुष्य पण अजिबात काहीच जागा नाही हा. मी सर बसलोय सेम सँडी दादांसारख्या पण हो. सँडी दादा तरी भरपूर स्पेस होती हा. आणि म्हणजे ते असे खुर्ची ठेवून बसान त्यांची हाईट लागत होती पण इकडे आपण मांडी घालून बसलो नाही, जर मी खुर्ची ठेवलंय ना तर डोक्यामध्ये वरच्यांच्या घरात आहे. काय तो यायचो हेराफेरीचा डायलॉग काय तो तशी परिस्थिती मुझे अंदर लो वाला. तो पण आणखी ह्याचो इसका सिर किधर है हा. ऊपर फर्स्ट अरे फ्लोर पे हा, जाके तो देख. ITED वाला. चला चला मग जरा 4-5 2-3 रील शूट करतो बरोबर होय. आणि तुम्हाला त्या पण बघायला मिळतील या व्हिडिओच्या आधी किंवा नंतर नक्की बघायला मिळतील. बघ आमचं गेटअप लक्षात ठेवा, याच्यात आम्ही शूट करणार आहोत होय, तर होय. खूप धमाल येणार आहे. आणि आशिषला भेटून तर आम्हाला नेहमी छान वाटतंच. आता आंबोला भेटून पण आम्हाला सगळ्यांना छान वाटलंय. तर धमाल करू या लवकर. तो आधी करा भेटलेलास ना आंब्याक ते आम्ही- हा, आम्ही करा. गेला तुम्ही तर- रील्स बनवलेला फिनिक्सला भेटलेलो. फिनिक्स पॅलेडियम वर आम्ही माझा रीलचा पहिला दिवस तोच होता आणि ओके बरे मजा आली. माझी पहिले वेळा तेजस सोबत रील्स बनवायची नाही काल आपण केली रील्स ऐकली. आणि आंब्यासोबतचे रील्स आमचे डायरेक्ट म्हणजे नाही, गाव टू video मुंबई call. कनेक्शन असतात ऑन अरे, व्हिडिओ ते कॉल म्हाळाची व्हिडिओ बघितला तो हा असतो हा असतो आता आम्ही बोललो ना मी काय बोलत आहे, हा स्वतः बोलला ह्याने जाहीर केलं म्हणून मला काय वाटत नाही एवढं. मी पण कृष्णवर्णी आहे आणि हा डार्क कृष्णवर्णी आहे. वेगळी थोडी पॅन्टन शेड वेगळी आहे. हा, ते तिघांची पण शेड सेमच ते माहित आहे फेरन लवडीचं बँड नाव आहे 10 पासून 1 पर्यंत. मी 3 रँक वर आहे 1 वर आहे. मी 2 वर चला भाई आपण लवकर 10 वर जाऊया अशी अपेक्षा आहे. जेव्हा रील शूट करू. चला आता आम्ही तुमच्या गच्चीवर जाऊया ना येस गच्चीवर चला आता गच्चीवरचं पण सीन तो दाखवतो लोकेशन पण मस्त. मस्त भारी आता बघा बिळात एक एक उंदीर बाहेर येतात ए थांब ती इस्त्री पडतली अरे बापरे म्हणजे माझ्यावर कोण म्हणून जाता होय होय सँडियाला जाऊ सँडी आता माळो खाली आणतलो अरे लकी दादा हैसर उभं राहून तर हैसर डोकं बघतलो अरे काय करतो शूट करू गेला ना शूट करू भारी आहे कायदा. भारी आहे ना आरामात ये बाबा. अरे लाईट बीट काय ते बंद करा त्याने मी आपोआप बंद केली ती ते लागलं तर माझ्या ते एकदम सगळं ऑटोमॅटिक करून ठेवलं ते. सेन्सर डायरेक्ट बाहेर पडला की ऑटोमॅटिक बंद बापरे भरपूर कसरत आहे तरी पण तुमच्यासाठी सगळे असे व्हिडिओ बनवतात भारी येस तुमका सॅल्यूट सर नका मुंबई सेंट्रलला जात किंवा आमच्या घरी येवा नक्कीच आता चाललो आम्ही आंबोच्या गच्चीवर एकदम भारी स्पॉट असा वरती चला हे पण शिडी सगळीकडे आंब्यामांनी शिडीच लावून ठेवलेली आहेत आता वरती आता सीन बघा कडक ह्यो कायचो टॉवर हो त्यांची बिल्डिंगची कनेक्टिव्हिटी 12 नंबर मधून आहे. पहिला दुसरा माळा आणि तिसरा माझ्यामध्ये हे आहे. तेजसची बिल्डिंग होय ना अरे ही नाही ना ही नथानी हाईट्स ह्या बिल्डिंगच्या इथे सर कामाक असा तेजस
का तिकडे माझ्या कंपनीचे हा लिफ्ट लागले लिफ्ट लागलेत. ओके ओटिस त्याच्यात ती साईट दिलेली. आणि कुठली दुधवाला कॉम्प्लेक्स हे समोरची लाईट वाली. अरे भारी. आणि ही वाली ही वाली कडे नाही गेले तकडे नाही गेला. भारीच. हैसर एक टेंट होतो तकडे त्या ते लोकांना माहित असतात तकडे ते घर कोणाचा हा ता आहे ना अंबानी हाऊस अंबानी काय ते अँटिलिया. अँटिलिया व्हायचं समोरचा काय हो जे लोणाच्या मागचा काय बोलतं. व्हायचं ट्विन टॉवर हा हे ट्विन टॉवर होय. आणि त्या समोर दिसतं ना त्याच्या हा ते जे रेमंड जेके हाऊस ओके याचा तो रेमंडचा तो मालक आहे ना हा त्याचं घर तो एवढं भारी यायला अकणा कसला दिसता व काय काय त्या. लॉकडाऊन मध्ये अंबानी पण हे असाच गच्चीवरती असायचो. तुम्ही आता दुर्बीन बघायला तू घरी आम्ही घरी. भारीच का मग. हैसर एक टेंट होतो तर तो काढलाय नाही वाटतं होय ना. काय खराब झालं वाटतं. डागडुजी डबो ओके रिपेअर साठी. तर पहिल्यांदा आता आम्ही इकडे मस्त पैकी जरा रील्स बनवतलो ते तुमका बघू गावतलेच. कन्सेप्ट असत थोडेफार त्याच्यावर. आता बघूया रिटेक घेऊन किती होतं ते. विशाल पण असा ऋतिक येता काय येता ना. ओके चला फोन ना उचल ना. गच्ची पडायची नाही ना ऋतिकच्या वजनान. ऋतिकच्या वजनान गच्ची पडायची नाही ना. आला तर आपल्याला जाणवेल ना व्हायब्रेशन वगैरे येतील ना आपल्याला. भूकंप आहे का. चला चला तर मंडळी विशाल आता निघता. विशाल काय जातला तू आता सायनला जातले सायन मग घरात जातले. ओके चला भेटू परत. होय नक्की नक्की मंडळी विशाल कोकण युट्यूब चॅनल असा भावाचा नक्की सबस्क्राईब करा. नक्की इकडे आंबोमॅन सपोर्ट करा. होय होय आंबोमॅन प्रशांत कांबळी ऋतिक गाडेगावकर नुसता प्रवास आणि तेजस रासम ब्लॉग्स रील नुसता प्रवास आणि नुसता त्रास आमच्या डोक्यात. वरती मागण्या घोडा आहे हा डेट आला आणि ह्याला काय कन्सेप्ट चालू शूटिंग चालू चल भावा भेटू परत. होय गावा की ये. होय आरामात. होय चला. चलो बाय बाय चाललेत की काय लग्न झालेल्यांचे ना असे वांदे असतात. हे बघा कृष्णा सगळे पूर्ण असर बाजार करून गेलो हा. आणि काय डायलॉग होता तो मगाशी वा आंबो मगाशी स्पायडरमॅनच्या टीचर काय लिहिलेला होता. आई आणि बाबा माझ्या जाळ्यात अडकतात. हे बघा लाईव्ह उदाहरण पसतात. ऋतिक म्हणून सांगते लगीन लेट कर. आता आम्ही जेव जातलो आंबोमान बघूया काय घेऊन जातात ते जेवकर. व्हिडिओत बोलले आम्ही यांच्या चॅनलला ना सबस्क्राईब करा. चला कृष्णा चल टाटा. हे पुष्पा चला टाटा भेटू परत. हे गावात कधी येतल तू होय कृष्णा गावात कधी येतलस तू. आम्ही आता गावी चाललोय. तुका मालवणी येता रे. पप्पाने तुका शिकवूक नाही मालवणी. पप्पा जगाक शिकवता. आता आम्ही जेव केलं. इकडे ऑर्डर काय केलं नाही काय माहिती. मी जरा बाहेर गेलेलो आहे. ऋतिक तेजस कसं बघता. आणि आजचे स्पॉन्सर प्रशांत कांबळे आंबोमॅन. इकडेपर्यंत स्टार्टर येलो मसाला पापड. जिसके एरिया में रहेगा वो हो स्पॉन्सर स्पॉन्सर बरोबर. काल आम्ही बिर्याणी खाल्ली. बॅकग्राऊंड व्हॉइस टाकायचं. हा किंवा आपण एडिटिंग वर खेळायला मला त्या ठिकाणी खूप आवडला. पण edit करतोय. बोललो ना. मागून दाखवून ठेवते मग व्हॉइस टाकला. आम्ही हे केलं ते म्हणजे जिकडे मिनी ब्लॉगचा कन्सेप्ट awkwardness आहे. तर मंडळी आज भरपूर मजा येईल. इतके तेजस भेटलो ऋतिक भेटलो आंबोमॅन भेटले त्याच्यानंतर विशाल भेटलो. आंबोमॅन भेटले म्हणजे हा भेटला पण आंबोमॅन भेटले. गाडी गाडी वाढली वय नाही वाढला. तर भरपूर धमाल लिहिली. यांची सगळ्यांची चॅनलला सबस्क्राईब करा. आंबोमॅन प्रशांत कांबळी त्याच्यानंतर ऋतिक नुसता प्रवास तेजस रासम ब्लॉग्स आणि मगाशी आपल्याला भेटलेलो तो विशाल कोकण. तर हे सगळ्यांची चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा. चला देव बरे करो. देव बरे करू.